नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीत बांगडा फ्राय कसा करायचा। तर चला तर बघूया मालवणी पद्धतीत बांगडा फ्राय कसा करायचा। मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आम्ही बनवणार आहे बांगडा फ्राय। या मालवणीमध्ये बांगडो म्हणतात। तर आज आपण बनवूया बांगडो कसं बनवायचं मालवणी पद्धतीत। आता आपण त्याच्यामध्ये आला लसणीची पेस्ट टाकून घेऊया। 1.5 चमचा आला लसणीची पेस्ट टाकलंय। हळद घालूया, अर्धा चमचा हळद घालणार आहे। धना पावडर होती माझ्याजवळ, ती पण घालून घेते अर्धा चमचा। आता हे मालवणी मसाला आहे ते पण घालून घेते आहे। 1.25 चमचा मी वापर केला आहे मालवणी मसाल्याचा। अर्धा चमचा आहे बघा मीठ टाकून घेते। हे चवीनुसार टाकू शकता तुम्ही। ते कोकमा भिजत घातली होती, त्याचा आता आगूळ करून आपल्याला त्याला लावून घ्यायचं आहे। असं करून घ्यायचं आहे आपल्याला, जर त्यातून असं आगूळ निघाला पाहिजे म्हणून। आणि पद्धतीमध्ये अशा साध्या पद्धतीमध्येच बांगडा भाजतात, तव्यावर भाजतात त्यावेळी छान लागतो। हे बघा काय न वापरता फक्त आला लसूण पेस्ट टाकून मी बांगडा फ्राय करत आहे। ते बघा आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। बघू शकता हे बघा आपल्या बांगड्याला पूर्ण मसाला लावून घेतलाय मी। आता हे अर्धा तास ठेवून देणार आहे आणि अर्धा तासानंतर फ्राय करणार आहे। आता तुम्ही बघू शकता हे बघा मी इथे 2 चमचा रवा घेतला आहे। जर तुमच्याजवळ तांदळाचं पीठ असेल तर 1 चमचा यामध्ये वापर करू शकता। रवा आणि तांदळाचं पीठ लावल्यामुळे रवा आपला चिकटून राहतो आणि बांगडा पण व्यवस्थित फ्राय होतो। तर आता हे आपले बांगडे आहेत ना, ते त्यामध्ये आपण रवा लावून घेऊया बांगड्यांना। हे बघा व्यवस्थित सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे आपल्याला। बांगडा घेते बघा, व्यवस्थित लावून घेते। बघा तवा ठेवला आहे आणि तव्यावरती 2 चमचे तेल घालून घेणार आहे। हे बघा तव्याला आपला पूर्ण तेल लागलं पाहिजे असं। हे बघा गॅस स्लो केला आहे आणि आता यावर बांगडा ठेवून घेऊया आपण। हे बघा इथे मी बघा लसूण घेतले 4 पाकळ्या आणि त्याने एकदम अशा दाबून घ्यायच्या हाताने। हे बघा असं साल काढायची नाही आपल्याला। हे बघा असं दाबून घ्यायचं आहे फक्त। हे बघा असं दाबून घेतलं आणि ते हे बघा हे असं आहे ना ठेवायचं, कारण ते असं म्हणजे ना लसणीचा वास येतो आणि बांगड्याला आपल्या बांगडा पण छान लागतो खायला। आता आपण या बांगड्यांना परतून घ्यायचं आहे। हे बघा असं आता दुसऱ्या साईडून पण अशाच प्रकारे भाजून घ्यायचं आहे आपल्याला। हे बघा भाजत्या वेळी मीडियम गॅसवरती भाजायचे आहेत आपल्याला। आता तुम्ही बघू शकता हे बघा आपले बांगडा फ्राय तयार झाला आहे। आता मी एका प्लेटीमध्ये ते काढून घेऊन दाखवते तुम्हाला। आता तुम्ही बघू शकता हे बघा आपला बांगडा फ्राय तयार झाला आहे। आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। अशाच मी तुम्हाला नवनवीन रेसिपी दाखवत राहील आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात ते तुम्ही कमेंट करून सांगा। आणि जर तुम्हाला याच्यापेक्षा अजून काय पाहिजे असेल मालवणी पद्धतीमध्ये ते पण तुम्ही मला सांगू शकता। त्या जसं जमेल त्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवायचा प्रयत्न करेन। प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका।